गणेशोत्सवासाठी बुलढाणा जिल्ह्यात 3541 पोलीस तैनात. बुलढाणा जिल्ह्यात 1000 सार्वजनिक गणेश मंडळाकडून गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आहे. या गणेश उत्सव काळात पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार आहे. संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी विशेष खबरदारी घेऊन अतिरिक्त फोर्स फाटा बोलवला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, 6 उपविभागीय पोलीस अधिकारी, 23 पोलीस निरीक्षक, 45 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 65 पोलीस उपनिरीक्षक, 2200 पोलीस कर्मचारी, 1200 होमगार्ड असा तगडा बंदोबस्त असणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस दल सज्ज आहे. गुन्हे शाखेची पथके जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी गस्त घालणार आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी महिला पोलीस अंमलदार दामिनी पथकाची करडी नजर असणार आहे. गणेश उत्सव शांततेत पार पडावा म्हणून पोलिसांनी प्रतिबंधात्मक कार्यवाहीचा बडगा उगारण्यात आला आहे, ज्यामध्ये जिल्ह्यातील 34 जणांचे तडीपारीचे प्रस्ताव वरिष्ठ अधिकाऱ्याकडे यापूर्वीच पाठविण्यात आले आहेत. तडीपारीचे आदेश लवकरच निघण्याची शक्यता आहे, त्यामुळे सराईत गुन्हेगारांना शहराबाहेरचा रस्ता पाहावा लागणार आहे. तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवणारे आणि सामाजिक सलोखा बिघडवणारे मेसेज टाकू नये. कायदा सुव्यवस्था बिघडेल असे कुठलेही कृत्य करू नये. या उत्सवावर कुठलेही निर्बंध नाहीत, मात्र हा उत्सव नियमांच्या अधीन राहून साजरा करावा. ध्वनी वर्धकांबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशकांचे पालन करावे असे आवाहन करत आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कडक कार्यवाही केली जाईल असा इशाराही जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी दिला आहे.